नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचा मनापासून स्वागत. कसे आहात सगळे? मजेत ना? असेच मजेत राहा आणि आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. तर आता चला आपण बघूया काय बघूया. काय सांगत होतं लक्षातच नाही. चला आता बघूया आपण. नंदनचा हाताचा प्लॅस्टर सोडलेला होता, तर बघूया घरात हा काय. आणि अशीच एक फेरीमध्ये जाऊया वाडीत ना. पण भात कापता की ना, पाऊस तर काही नाही आज. तर चला. अजून भात कापूक झालाच नाही. काय गो मग यो सात सोडल्यान तो बघू केलाय, तो काय घरातच नाही. आमच्या नंदनचा घर यावर्षीच बांधले नाही. अजून काम चालू आहे. ही हळद काय ना काय लावलेलं नाही, पण वांडराने काय ठेवलेलं दिसत नाही. तो उशी खाऊन टाकलाय ती. वांग्याचा एकच झाड, पण वांडर खातात म्हणून ही बघा अशी पिशवी बांधून ठेवलेली आहे. येतो कधी शाळेत ना? 3:30 वाजता. आज जाग्यावरच जामसण करा. जामसण करणी कमेंट बघ कसले येतात भारी भारी. कळला? गे पिंक साडीवाली एक नंबर. मग भात कापतात बघूया. आमची कापतात, पण मी गेलेत नाही. ही लावणी लावताना बघितलास असाल. नेरी खालास गे? नेरी खाऊन ठेवले नाही. आबा नेरी खालस? कापून मोपच घातलास. हे आमचं दांडको होतं इथे राहुलो कधी. हा घराकडे तर नाही. हा मी इसरान गेलोय वाटत. आम्ही कसलेला पडाव माका आता माहित नाही, म्हणून मी शोधू केलं. काठी आमची ढोरांची गेली ख. ह्यो सुपरवायझर भात कापतात कशी बघू. तो काय ना आपलो काय उपयोगाचं ना, उभोच राहतात. तो वही बाकीची कापतात नाही बघतात. गे तुका बोलावलेला होता, तू इलच नाही रे का करणार काय? हा माकाच माहित ना. तू झोपान राहुल घराकडे. नामसण करणीच होतो. करूया केक पैसे दिल्यार हाणूक काय माका. आणलो केक. चल केक काय आणूचो आणलो. होय ना रे. मग कसलं उडवल्याने कोपरो चालीर उडवल्याने. एका पाणी एक बादली भरी ठेवला. पी एका ताण भरपूरच लागली. अडे बघ. असो काय बघ अकडे. ब
बघडे बघ मोती, याचं नाव मोती या होय ना. चला तर जामसणकरांनी 3 कोपरे कापून ठेवले नी, आता पवारा जोडतात की बघू जाऊया. तू पण एक घेऊन टाक बाबले. तू पण घेऊन टाक मशीन, मी येऊ घेतोय ना. सो इंच्या पुण्याडे गेलं मांडर कू गेलं मांडरीले कू मारा पेर ह्या केल्याने मळणी 2 कोपऱ्याची मळणी घातल्यानी शा पुरा केल्यानी 2 कोपरे मोठे. मग असं डान्स होतो मग माका सांगायचं. लावली आमची युट्यूबवर पाठव, मरण काढून दिलो का काय केला ना. मोबाईल घेऊन काय मोबाईल वर लागाय ना म्हणून ह्या लावला कॅसेट मग आमची नेऊन लावली. सुकला शूटिंग सोड आहे ती आणि जरा जोडू की 2 कवळे मारू की. हो मला मी आज पप्पांना सांगले माका जागरण झाला 2:30 वाजता लावू दिन येत ना. मग काय 4 कापलेले आधी जोडून घेतले, तो एक शाप ओलो शूटिंग बाब ह्याला करून घेतला ना. ऐकलं नाचता ए जोडूक लागायचा तर थंय काय बायगे फाटली का बायका तुका बाकी एकच नाही तो कोण. हे बघा जिल बापूस जोडतात दोघं. बापी होतो नाचाक बायका आज गेलो नाचाक ना आणि मी सांगाय तेव्हा जायत ना. चल रे चल रे. किती 4 कोपरे, हे 4 कोपरे लहान आहे चालीर जोड झाले. हे एवढंच आता ते जोडलं खालचे कधी मग त्याला ताडपत्री उकलून होय आणलं ऊन आहे म्हणून. बघतारी भात का माणसं आमच्याकडे कमी आहेत आताशी, तर भात कापू घ्यावा आधी पहिले आधी आणि जोडू का माणसा नाही कळला रे. ए हा जोडूक कोण नाही आता समारा ना. लावणी लावूक पत्कारली पण जोडूक म्हटलास की जीवार येता होय ना पवारनी. मग ह्यांका काय सांगा हो काय यात भात म्हणा खाऊक म्हणा किलो तो टाकून देतो. बघा मेहनत करतात कशी ती कोकणातली लोक आमच्या कशी मेहनत करतात ती बघा. हा बघित होते मी मगाशी. धोंडो घेतलाच काय हो जोडू कलर काढलेलो ना येता बाबल्यांदा लाकूड आणलाय ना. हा म्हणजे आता मशीन घेतय म्हणता तो, मशीन घेतय म्हणता ना 12,000 रुपये. ना ट्रॅक्टर का पट्टे टाक ना जोडून माडावर चढाची घेता. ही अशी आमची कोकणातली माणसं साधी बोळी. म्हणजे भात खावचो म्हणा किलो पण कष्ट त्याच्यावरती भरपूर. त्यासाठी पैसो पाठवा बघा मसनी घेता सगळं. 50 किलो 100 किलो तांदूळ देता. तांदूळ खाऊन बघा आणि भाती तांदूळ खाऊन बघा. तांदूळ आपण म्हणतो भात पण त्याच्यासाठी कष्ट भरपूर खूप घेऊचे लागतात. पण तेवढा शेतकऱ्याक हे मिळत नाही, उत्पन्न मिळत नाही आणि किंमत नाही. अशातली आमची ही परिस्थिती आहे. काय सांगणार तुमका हो. ह्यो बबल्याचो याचो भातचो हा मन पोयम बघू. झाडाला म्हणाली लवकर वाट तुला रोज घालीन पाणी तुझ्यासाठी गाईन गाणे गाणी ऐकून फुलं फुलतील फुलपाखरांचे थवे झुलतील फुलतील फुलं छान छान फुलपाखरां नाही हसत राहील पाण्यान पाणी. बघलास काय सुंदर पोयम म्हटलंय. लाजलो तो लाजता जरा. हे बघा असा
पावसाची धांदल असल्या कारणान संध्याकाळी एक कोपरा कापायचा आहे तेव्हा सगळं लय गडबड आता भात कापताना. कधी मधीच काय येत काय सांगता येत नाही पावसाचा. भरलो आहे हो बघा. पवारीन आमचे ऐकत नाही बोलण्याच्या बाबतीत. चला तर मग आता जाऊया आता घरात. आणि हा हा होय होय ह्यो तो काय बाबा पबजीच खेळता. हे जास्त खेळा नको, आताच केलंय. चांगला नाही आता पबजी. आणि डोलो बसलो आहे बघा. चला तर आता घराकडे बघूया काय काम आता. तो खायल्यांचो गोटो ढोरा आताशी सड्यावर असतात मांगरात. अशी ही कोकणातली माणसं म्हणजे कष्ट करतात खूप, पण निसर्ग साथ देत त्याच्यावर असतं. निसर्गान जर पाऊस जास्त झालो की कमी पडलो तरी निसर्गावर अवलंबून असतं सगळं. कोकणातल्या शेतकऱ्यांची शेती अशीच आहे की पाऊस पाण्यावर अवलंबून आहे. म्हणून आज म्हणजे हव्या तसा त्यांका करतात, कष्ट खूप करतात, पण हव्या तसा त्यांका उत्पन्न मिळत नाही. अशी कोकणातली साधी भोळी माणसं आहेत आमची. तर आता चला आपण जेवूक जाऊया. संध्याकाळी म्हणजे दुपारी संध्याकाळी आमका कामत्याची यात्रा असता, तिथे बघूया, यात्रा बघूया कामत्याची. तर चला तुम्ही पण जेवू केव्हा.